छावा न्यूज मराठीकडून सर्वांचे स्वागत। आपल्या हक्काच्या या यूट्यूब वृत्तवाहिनीला सबस्क्राइब करायला विसरू नका। लाईक आणि शेअर देखील करा। कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया द्यायला विसरू नका। आणि हो, पुढच्या बातमीचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर देखील क्लिक करा। राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून या ठिकाणी शहापूरमध्ये लॉकडाऊन सुरू झाल्याच्या दिवसापासून ते आज तक जे लोक मुंबई नाशिक महामार्गावरून या ठिकाणी प्रवास करत आहेत, पायी चालत आपल्या गावाकडे निघालेले अशा लोकांसाठी रात्रीच्या जेवणाची सोय या ठिकाणी करण्यात येते। रोजचा आकडा जवळजवळ 400-500च्या आसपास असतो, कधीकधी तो हजारावरती देखील जातो। या ठिकाणी यांची जेवणाची सोय व पाण्याची सोय ही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून या ठिकाणी केली जाते। शहापूर तालुक्याच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून या ठिकाणी उत्कृष्ट असं काम या ठिकाणी चालू असलेलं आपण या ठिकाणी पाहत आहोत। कोरोना विषाणूने भारतात शिरकाव केला आणि भारत देश लॉकडाऊन झाला। महाराष्ट्र राज्यात देखील याच धर्तीवर लॉकडाऊन करण्यात आले। यानंतर दिवसागणिक परिस्थिती भीषण होत गेली। या काळात अनेक सेवाभावी संस्था पुढे येऊन लोकांना मदत करू लागले। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ समिती यातील एक शहापूर तालुक्यात संघाच्या माध्यमातून मोठे काम हाती घेण्यात आले। याविषयीचा हा खास वृत्तांत। काही गडबड मत करो। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जनकल्याण समिती या ट्रस्टच्या वतीने या ठिकाणी शहापूर तालुक्यामध्ये आतापर्यंत जवळजवळ 2,500 लोकांपर्यंत जीवनावश्यक वस्तूंचं वाटप या ठिकाणी करण्यात आलेलं आहे। त्याचप्रमाणे अजून पुढे जाऊन या ठिकाणी 500 ते 700 लोकांपर्यंत पोहोचण्याचा मानस या ठिकाणी यांनी व्यक्त केलेला आहे। त्याचप्रमाणे यांच्या मार्फत जे मुंबईवरून पायी निघालेत आपल्या गावी जायला अशा लोकांसाठी जेवणाचं देखील या ठिकाणी नियोजन करतात। रोज 500 लोकांपर्यंत हे पोहोचले आणि
आणि कालचा आकडा यांच्या म्हणण्यानुसार खूपच वाढल्यामुळे 1520 लोकांपर्यंत आतापर्यंत मदत पोहोचवली. असं हे कार्य जाणून घेण्यासाठी आपण यांच्याकडे आलेलो आहोत. आपल्यासोबत संघाचे स्वयंसेवक आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की कशा प्रकारे नियोजन आपल्या मार्फत या ठिकाणी तालुक्यामध्ये करण्यात आलेलं आहे. आपलं नाव सर्वप्रथम आहे. माझं नाव अमेय गोपाळ आठवले. मी शाबत राहतो आणि संघाचं हे काम चालू आहे अन्न वितरणाचं. 26 मार्चपासून साधारण आपण या सेवा करायला सुरुवात केली. 22 मार्चला पहिल्यांदा लॉकडाऊन झाला आणि 23 पासून संपूर्ण देशात लॉकडाऊन आहे. लगेच परिस्थिती ओळखली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने संपूर्ण देशभरात स्वयंसेवकांनी स्वयंस्फूर्तीने या कामाला सुरुवात केली. त्याचाच एक भाग म्हणून आपण शहापूर तालुक्यात सुद्धा जे कोणी गरजू आहेत, ज्यांना आवश्यकता आहे, जे रोज कमवतात, रोज खातात आणि अन्न विकत घेऊ शकत नाही, अशा लोकांना आपण जास्त करून असा हा आदिवासी समाज शहापूर तालुक्यातल्या काश्मीरी समाजामध्ये आहे की ज्यांना आपण मोठ्या प्रमाणात अन्नधान्य या स्वरूपात मदत करतो. साधारण 500 ते 600 रुपयाचा एक आपला पीठ आहे. त्यामध्ये एक कुटुंब 2 आठवडे 4-5 जणांचं कुटुंब भागेल त्याचं अशा प्रकारचं पीठ आपण बनवलेलं आहे. शहापुरातल्या आदिवासी बायकांना सोबत घेऊनच हा पीठ आपण डिझाईन केला आणि तो पीठ आपण वितरित करतोय. आतापर्यंत साधारण 2500 घरांपर्यंत शहापूर तालुक्यातल्या सगळ्या भागामध्ये आपण हा पीठ घेऊन पोहोचलेलो आहोत आणि लोकांना आपण मदत करतो. त्याचबरोबर आता नवीन प्रश्न समोर आलेला आहे आपल्या की महामार्गावरून जो राष्ट्रीय महामार्ग आपल्याकडून जातो त्या महामार्गावरून साधारण रोज 2 ते 3 हजार लोक मजूर मुंबईतला काही रोजगार नसल्यामुळे त्यांच्या गावाला निघालेले. यातले 70 ते 80% लोक हे उत्तर भारतीय आहेत आणि काही महाराष्ट्र विदर्भातले सुद्धा आहेत. त्यांना कुठलाही रोजगार उपलब्ध नाही. त्यांचा मालक त्यांना घर सोडून जा म्हणून सांगतो भारत न दिल्यामुळे. त्यामुळे सगळे लोक लहान मुलं बायका या सगळ्यांना घेऊन निघालेले आहेत आणि त्यांच्या रोजच्या जेवणाची पिण्याच्या पाण्याची कुठलीही सोय उपलब्ध नाही. कारण सगळे गाळे दुकानं बंद आहेत, हॉटेलं बंद आहेत. या लोकांची ही उणीव लक्षात घेता संघाच्या मार्फत या सगळ्या लोकांना एक वेळचं अन्न रात्रीचं मिळेल अशी आपण सोय बघतो. आपण बघतो म्हणजे काही गावातल्या लोकांना आपण आवाहन केलं. कळंबे गाव असेल, त्यानंतर गोठेगड असेल, शहापुरातला जैन समाज असेल, या सगळ्यांच्या मार्फत एक नेटवर्क उभं करून या सगळ्यांच्या मार्फत या लोकांना जेवण मिळेल असं आपण बघतो. त्याचबरोबर आपण शहापूर तालुक्यात बऱ्याच ठिकाणी आवाहन केलं गावांना की जी गावं हायवे लगत आहेत त्यांनी त्यांच्या गावाबाहेर पाणी उपलब्ध करून द्यावं आणि या लोकांनी स्वयंस्फूर्तीने समोरून गावाच्या बाहेर पाणी दिलं की जेणेकरून या लोकांना पाणी पिण्यासाठी मिळेल. आणि आपल्या क्षमतेप्रमाणे जे काही शक्य आहे ते आपण आता करतो. आमचा असा मानस आहे की जोपर्यंत लॉकडाऊन आहे तोपर्यंत या प्रकारे आपण सेवा कार्य कंटिन्यू करणार आहोत. यात खंड पडणार नाही. जोपर्यंत शेवटच्या माणसाला अन्नधान्य मिळत नाही, कोणी माणूस उपाशी राहू नये ही आमची इच्छा आहे. आणि त्यासाठी आम्ही सगळेजण इथे आता हा लॉकडाऊन असल्यामुळे सगळेजण तसे घरीच आहेत, पण आम्ही सगळं हवेत या मार्गे सत्याने जाण्याचा प्रयत्न करतो. आपल्याकडून या ठिकाणी नियोजन कशा प्रकारे करण्यात येतं का? गावांकडून आपल्याला मागणी येते की आपल्या स्वयंसेवक त्या ठिकाणी जाऊन पाहणी करतात आणि त्यानंतर आपण या ठिकाणी पाठवतो. संघाचं खूप मोठं नेटवर्क शहापूर तालुक्यात आधीपासून आहे. साधारण 120 गावांमध्ये शहापूर तालुक्यामध्ये आदिवासी भागांमध्ये आपले आरोग्य रक्षक ते प्राथमिक आरोग्याची सुविधा होतात आपल्या गावामध्ये. तर या लोकांकडून आपण मुळात न्याय घेतला. काश्मीरी समाज मोठ्या प्रमाणात शहापूर तालुक्यात त्यांच्या मार्फत संघटनेच्या मार्फत आपण काही लोकांची यादी घेतल्या आणि तिथे अशी यादी कुठली आपल्याकडे आली प्रत्यक्ष आपला कार्यकर्ता त्या गावामध्ये जातो, तिथे पाहणी करतो, लोकांना खरंच आवश्यकता आहे का बघतो, त्याला गरजू लोकांची छाननी करतो आणि दुसऱ्या दिवशी आपली गाडी घेतली जाते आणि त्या लोकांना कुठल्याही प्रकारची प्रसिद्धी न करता त्यांच्या घराच्या दारापाशी मागणी जाईल. त्या ठिकाणी आपण पाहू शकतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये लॉकडाऊन आहे आणि अशा काळामध्ये गरजूंची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. तरी सुद्धा भारतीय स्वयंसेवक संघाच्या मार्फत या ठिकाणी शहापूर तालुक्यामध्ये उत्कृष्टाचं काम चालू आहे. या ठिकाणी रात्रंदिवस झटत आहे, लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. लोकांच्या गरजा भागवण्याचे या ठिकाणी सुंदर असं काम यांनी हाती घेतले. त्यांना पुढील वाटचालीसाठी सामाजिक शुभेच्छा आम्हाला मुलाखत दिल्या. काही हे काम तुम्ही कव्हर केलं यामुळे प्रसिद्धीचा आमचा कुठलाही हेतू नाही. या कामामुळे प्रेरणा घेऊन समाजातल्या ज्या काही चांगल्या संघटना आहेत